हे गाईज वेलकम बॅक टू अनदर व्हिडिओ. सो आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आली आहे. ती आहे पनीर चिली. ट्राय पनीर चिली. चला मग रेसिपी पाहूया. Hello guys, here is new recipe that is paneer chilli, dry paneer chilli. So here is the ingredient. This is a Szechuan chutney. Here a chopped garlic and ginger. Here is a corn flour. Here is a onion and capsicum. Here is some maida, paneer, soya sauce. पनीर आधी आपण फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी पनीर एका मोठ्या बाउलमध्ये किंवा भांड्यात घ्या. 1 चमचा मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर अजून आपण कॉर्नफ्लॉवर त्याच्यावरून घालणार आहोत आणि पुन्हा हलवणार आहोत. आता आपण जे पनीर कॉर्नफ्लॉवरमध्ये आपण मिक्स केलेलं आहे ते आपण आता डीप फ्राय करणार आणि गॅस शक्यतो फास्टच ठेवा आणि थोडंसं नॉर्मल ब्राऊन होईपर्यंत फ्राय करणार. अशा प्रकारे थोडे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं. इथे आता मी एक पळी तेल घातलेलं आहे, ऑइल, आणि ते गरम झाल्यानंतर आपण अद्रक आणि लसूण म्हणजे आलं आणि लसूण घालणार आहोत फोडणीला. तेल छान गरम होऊ द्या. त्यानंतर आपण इथे कांदा घेतलाय, शिमला मिर्च, थोडीशी हिरवी मिरची आणि कोथिंबीर. नेहमी भाज्या काय बनवायचा हा मोठा प्रश्न असतो. त्याच्यामध्ये अशा काही वेगळ्या भाज्या बनवण्यासाठी गरजेच्या आहेत. आता आपण शेजवान चटणी घालणार आहोत, 2 चमचे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. चांगली शेजवान चटणी मिक्स करून झाल्यानंतर त्यात घालणार आहोत सोया सॉस. सोया सॉस घातल्यानंतर 5 मिनिटं कमीत कमी शिजू द्यायचं. आता ह्यात आपण कॉर्नफ्लॉवर थोडंसं पाणी घालून मी असं पातळ केलेलं आहे ते घालणार आहोत. आणि छान कड घ्यायचं. पनीर चिली ड्राय बनवायचे म्हणून पूर्णपणे सुकं करून घ्या. आता आपण याच्यात जे आपण पनीर फ्राय केलेलं आहे डीप फ्राय ते आपण मिक्स करून घेणार.
छान अशी आपली ड्राय पनीर चिल्ली रेडी झालेली आहे. किती टॅम्पटिंग दिसते. मग आता आपण ह्याला टेस्ट करून पाहूया. पनीर चिल्ली आपली रेडी झालेली आहे. सो आता टेस्ट करून पाहूया कशी झाली आहे. चला. With capsicum. Amazing. Mind blowing. थोडं स्वीट सॉर टेस्ट आहे. खूपच टेस्टी आहे. थोडी टॅम्पटिंग दिसते. तुम्ही बघा, खूपच छान आहे. तुम्ही हे नक्की ट्राय करा. तुम्हाला खूप आवडेल. हॉटेलला जायची, बाहेरून मागवायची गरज नाही. तुम्ही घरी हॉटेलसारखी, रेस्टॉरंटसारखी एकदम टेस्टी बनवून खाऊ शकता. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ आपण घेऊन येऊ. बाय.